काशीच्या राष्ट्रवेशीवर तुम्ही आहात. काशीत प्रवेश करण्याचा प्रयत्न तुम्ही करता. आपला परिचय? माझा परिचय हवाय. माझ्या देहाला सोन्या काशीत प्रवेश करतोय. कारण तुझ्या काशीत पुण्य वाढतंय आणि पापाने खारा नाही. त्याच्यासाठी या काशीत मला प्रवेश करायचंय. स्वर्ग साम्राज्यात तुमचं अस्तित्व, देवतातील एक घटक, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ या तीन कला स्वर्ग साम्राज्यात देवतांनी वास्तव्य करावं. या मृत लोकांच्या तुम्ही म्हणतात की मला काशी नगरीत पुण्य संचय वाढतोय, मला कुठेतरी पाप संचय करायचंय. कधी देवाच्या आज्ञेनं तुम्ही पाप संचय करता, या काशीत प्रवेश करता. पण माझी एक चांगली इच्छा आहे तुम्हाला. विनंतीच्या स्वरात मी तुम्हाला सांगतोय, जो पाप संचय तुम्ही करण्यासाठी काशीत प्रवेश करता तो करू नये. तुम्ही त्या स्वस्थाने निघून जा. माझ्या मागात काशी नरेश याला सौदागर तुमच्या नेत्रासमोर उभा आहे. सुस्वागतम. सुस्वागतम. म्हणून सांगतोय तो मला करायला दे आणि तुझं त्या कार्य महापुरुष माझ्या काशी नगरीत पुण्य संचय वाढतोय. वैयक्तिक जबरदस्तीने भक्ती करून त्या भक्तीत कधीही येत राहत नाही. अमर्याद वागायला तुम्ही कोणी दानव नव्हे, तुम्ही कोणी असुर नव्हे, तुम्ही आहात ते देव तत्व. आणि ज्यावेळी देव तत्व अमर्याद झालं ना, त्यावेळी या विश्वाची उलटा पालट व्हायला फारसा वेळ लागणार नाही. आतापर्यंत आम्ही ज्या देवतेची भक्ती केली त्या देवाच्या कृपा आशीर्वादानं आम्ही या विश्वाच्या ठिकाणी आभारी आहोत. एवढेच नव्हे तर आम्ही तुमच्या कलिदेवाची भक्ती करू शकत नाही. यालाही कारण आहे. देवतामध्ये कलिदेव होते. या कलिदेवाची करार छाया जर एकावर पडली तर कधी चांगलं झालेलं नाही. पण मला सांगा, जर कलिदेवाची भक्ती करून जर आमचं अहित होत असेल, असा कोणता भक्त आहे की आमचं अहित करून त्या कलिदेवाची भक्ती करेल? भक्ती करा, कारण तुम्हाला त्या देवतांनी त्या कलिदेवाचं आसन म्हणून आम्ही माधवांनी जर भक्ती केली असेल, आमचं नाही होणार आहे. कलिदेवाची भक्ती होणे नाही.
तुम्ही कोण आम्ही कोण आम्ही योग्यता जाणतो आल्या क्षणी आम्ही तुम्हाला नतमस्तक झालो दिलेला मान जर टिकवायचा असेल जरा स्वस्तानी यापूर्वी कधी देवता कोणाजवळ गेले असेल पुत्र मरीची पुत्र हिरण्यकशिपू हिरण्यकशिपूचा प्रल्हाद पुत्र विरोचन त्या विरोचनाजवळ कधी देवता गेली शब्दाने शब्द वाढला गेला रूपांतर संघर्षात झालं त्या विरोचनाला भक्ती असणारी प्रेरणा करून कधी देवाला वृक्षावर उलटं काढलं स्वतःला मला उठलं स्वतःला प्रकट करून आलं पण मला सांगा त्या कधी देवताला तर वृक्षावर उलटं जाऊन स्वतःला मला उलटं भाषण करवलं तर मी काहीतरी वाह्यात बोलता कारण विश्वाच्या ठिकाणी जो मानव भक्ती करे कारण भक्ती ज्ञान आणि वैराग्य हे तीन गोष्टी त्या ठिकाणी वावरतात त्या ठिकाणी कधी देवाची आस्था नाही असं जर असेल तर Yeah.